हाय, आज आम्ही पागेणाचे कूट करण्यासाठी या रेसिपी 4 जणांक पावता. कूट म्हणणारी होण करून तशीची सर्व करच्या. 2 होड पागेळ धुवून घेऊन मीडियम साईज चौक कटकून घेतासा. 1 टीस्पून मीठ घालून घेऊन समय एक वेळा भरसून एक 5 ते 10 मिनिट दवरला पुरो. अश केल्यारी पागेळाक सम मीठ लागता. आता मसून रेडी करून घेऊया. एक कायलेंतू 2 ते 4 टीस्पून नारळन तेल, 4 ब्याडके मिरसांगी या तितली थीक ना लायक कलर दिता. 2 गुड्डे मिरसांगी या सम थीक अस. मिरसांगेच कलर चेंज जाला. आता एक प्लेट अंतू रितून घेऊया. त्यांची कायलिक सना चिमटी हिंग घालून घेऊन फुलया. हिंग कलर जस्ट चेंज झाला पुरो, चढ काळी करच नका. एक अर्धे इंच हळदी कुडको जस्ट एक धडण घेऊन पिटकून घेऊया. पुरमोळे होते भाजून घेऊया. हंग हळदी कुडको ना जलारी हळदी पिटी यूज करेत. डायरेक्ट लास्ट आक गला जल्ला. एक 1/4 टीस्पून मेंते ते पटपट जल तक्षण काढून घेऊया आणि एक प्लेट रितून घेऊया. 2 टीस्पून ससम हंगे तशीची घाल वग्गी चाळून घेऊया. या वग्गी पटपट येता काढून घेऊया विंगट प्लेट अंतू. एक होड टेबल स्पून सोई यात काही घाल घेऊन सना उजेरी तांबडे जावते भाजून घेऊया. पुरे एक प्लेट घालून याची के निव्वो त्यांच्या वेळी काही लेक वापास तेल घालून घेऊन आता शिंदे पागेळ अशी पेणी घेऊन तळका. एक मीडियम फ्लेम अंतू लगीर पण तळला जाला. वग्गी जाता गोल्डन ब्राऊन जावते तळून घेऊया. नेहमी तशीच एक प्लेट अंतू रितून घेऊया आणि नेमोचे सोडूया. भाजून दवरलेला पुरा निवला. आता एक सना कुडको चिंचाम घालून घेऊन थोडे उद्दा घालून पुराला वाटून घेऊया. मसल कन्सिस्टन्सी पळून घेईन ती तुमका कशी जाय तशी थोडे उद्दा घालून घेऊन ऍडजस्ट करेन ती. भाजून दवरलेला पागेळ घालून घेऊन ताक एक सासम करबेव भंड घालून घेऊन सर्व करूक रेडी. भाजून दवरलेला पागेळ घाल तक्षण वग्गी सर्व करका. नाजाल्या वग्गी मऊ जाता. पागेಳ कूट म्हळारी त्या खातांची कर्कुरी असला मात्र रुची. हंगा पागेಳ बदलनी सूरने गलेता. आमगे चॅनल आमचे वसरीक सब्सक्राइब करेन ती आणि पुरजन लगे शेअर करेन ती. थँक्यू, बाय, टेक केअर.